मित्रांनो, कधी काळी आपलं हसणं सहज होतं. छोट्या छोट्या गोष्टींवर सुद्धा मन खुलायचं. पण आजकाल तेच हसू शोधावं लागतं. आरशातला तो चेहरा आज सुद्धा ओळखीचा वाटत नाही. कधी काळी मनात वारा व्हायचा, आज मात्र मनात शांतता दाटून बसते. लोक अजूनही आजूबाजूला आहेत, पण आपलं असं कोणीच उरलेलं नाही. जग पुढे चालतंय, वेळ सरकते, पण काही आठवणी मात्र वेळेतूनही जात नाहीत. त्या जुन्या हसण्याच्या ओळी अजूनही मनात कोरल्या आहेत. त्या आवाजाशिवाय जग हे रिकामं वाटतं. कधी वाटतं पुन्हा तसंच हसू यावं, त्या दिवसांचा सुगंध पुन्हा मनात दरवळावा. पण हसण्यामागचं कारणच हरवलं आहे आणि आता मन फक्त शांततेत जगत आहे. कधी कधी भूतकाळच आपले एकमेव ठिकाण असतं, जिथे मन खरं शांत वाटतं. कधी कधी रात्री उशिरा बसून विचार करताना जाणवतं की मनातली पोकळी कुणीही भरू शकत नाही. जे आपलं होतं ते काळाच्या ओघात विरून गेलं आणि आता उरलंय ते फक्त शांततेचं सावट. जी माणसं कधी हृदयात वसली होती, तीच आज आठवणींच्या धुरकट गर्दीत हरवून गेली. मन अजूनही शोधतंय तेच दिवस, जेव्हा हसू नकळत ओठांवर यायचं आणि जग हलकं वाटायचं. आज मात्र प्रत्येक हसण्यामागे एक लपलेला असतो वेदनेचा ठसा, आणि प्रत्येक शांततेत एक न बोललेली हाक दडलेली असते. कधी कधी आठवणींच्या काठावर बसलं की जाणवतं की आपलं आयुष्य किती बदलून गेलं आहे. मनातले काही जखमेचे ठसे आजही ताजे आहेत, पण त्या ठशांमधूनच जगण्याची ताकद उगवत राहते. जिथं दुःखाचं ओझंही हलकं वाटू लागतं, तिथं नव्या आशेचा एक छोटासा किरण मनाला स्पर्शून जातो आणि वाटतं जीवन अजूनही आपल्यासाठी काहीतरी सुंदर राखून ठेवून आहे. आणि म्हणूनच भूतकाळाच्या सावल्या मनात असल्या तरी उद्या उगवणाऱ्या पहाटेत पुन्हा एकदा एक नवं हसू जन्म घेईल. कारण तुटलेलं मनही कधीतरी पुन्हा फुलतं आणि शांततेत हरवलेलं हृदय सुद्धा पुन्हा स्वतःला शोधतं.